नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारात कॅन्सर जागृता कार्यक्रम यशस्वी. कारवार शहराच्या विविध संघ संस्थेमार्फत कॅन्सर जागृता मिरवणूक काढून सार्वजनिकांक कॅन्सराबद्दल जागृती करचो कार्यक्रम जालो. आयतवार 29 ऑक्टोबराक विश्व स्तन कॅन्सर जागृती मासाचरण या निमित्तान कारवार जागृती वेदिका तर्फेन कारवार शहराच्या सुभाष सर्कलाकडच्यान सुरुवात केल्या या मिरवणुकीक विविध रस्त्यामार्फत सार्वजनिकांक जागृती करून अखेर शहराच्या अजबी वसियन हॉटेलात कॅन्सर जागृती वेदिकेचेर कार्यक्रम जालो. या वेळार कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल, नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, कारवार रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष श्री VM हेगडे, एन्कोलॉजी स्पेशलिस्ट केनविन मंगळूरचे संबंधित वैद्य आणि इतर हजर आशिल्ले. त्याशिवाय स्थानिक रोहित कामत, प्रीतम मासुरकर हेमी हो कार्यक्रम घडून हाडूंक पुढाकार घेऊन कॅन्सर जागृतता कार्यक्रम आणि मिरवणूक यशस्वी केली. या कार्यक्रमा अंतर्गत कारवार शहराच्या आणि इतर आजूबाजूच्या ग्रामीण भागाच्या प्रदेशात कॅन्सराची लक्षणा शोधून काढूक आणि तेजेचेर उपाय करसाठी कारवारात या शिबिराचे आयोजन करून या भयानक रोगापासून जीव वाचवच्या उद्देशान कारवार कॅन्सर जागृता वेदिका या नावान एकत्र येऊन हो कार्यक्रम करतात. तेका मंगळूरचे या क्षेत्रातले तज्ञ वैद्य केनविन इकॉलॉजिकल सर्व्हिसेस हेमगेल तेको आसा असे आयोजक म्हणतात. कारवार समुद्र किनाऱ्यार कचरो उडयतल्याक दंड वसुली करा. जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमगेलो आदेश. कारवारचो प्रमुख प्रवासी स्थान म्हणल्यार कारवार रवींद्रनाथ टागोर बीच. हे बीच पळोवूंक जिल्ह्यातल्यान, जिल्ह्या भायल्यान तशेंच परराज्यांतल्यान प्रवासी येतात. जाल्यार हे प्रवासी वीक्षण करतना आपल्या बरोबर हाडिल्ले खाद्य पदार्थ किंवा इतर प्लास्टिक, पेपर इत्यादी कचरो बिचाचेर मेळता थंय उडोवन वयतात आणि या समुद्र किनाऱ्यार कचरो जावन बिचाची सुंदरता म्हणल्यार प्राकृतिक सौंदर्य नष्ट जाता. म्हण हेजेर नियंत्रण हाडसाठी हेज पुढे बिचाचेर कचरो उडोवच्या सार्वजनिकां कडच्यान दंड वसुली करा असो आदेश नगरसभेक DC गंगूबाई मानकर हेमी दिलो. नगरसभेच्या वतीन आयोजित केल्ल्या आमगेल कारवार स्वच्छ कारवार कचरो विच्या या त्रैमासिक सभा कार्यक्रमात बीच साफ करून तेमी उलयताले. कचरो उडयतल्यालो दंड वसुली करूंक आणि तेजी देखरेख पळोवंक एक कर्मचारी नेमणूक करा अशें तेमी ह्या वेळार सांगले. बीच स्वच्छ दवरचे आणि तेजी जबाबदारी पळोवचे हे फक्त सरकारी अधिकारी आणि स्वयंसेवा या संस्थेनेच काम न्ही, तर या समुद्र किनाऱ्याच्या प्रत्येक प्रवाशाले आसा. तेन्नाच आमगेल कारवार स्वच्छ कारवार या कार्यक्रमाचे सार्थक जातले अशें तेमी म्हणले. या वेळार नगरसभा पौरायुक्त चंद्रमौळी आणि नगरसभा आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे संबंधित अधिकारी हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.